नमस्कार मित्रांनो, गुड हेल्थ चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे। आज आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलो आहे की घोरणं आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं घोरणं चांगलं नाही। केवळ आपल्यासाठी नाही तर आपल्या कुटुंबातील इतर व्यक्तींना त्रासदायक ठरतं, त्यांची झोपमोड होते। मग या घोरण्यापासून कायमची सुटका करायची असेल तर साधा आयुर्वेदामध्ये एक उपाय सांगितला गेला आहे। त्या जर उपायाचं पालन केलं तर निश्चितपणे आपलं घोरणं बंद होणार आहे। या उपायाने तुम्हाला कुठलाच साईड इफेक्ट नाही, केवळ फायदाच होणार आहे। म्हणून आज मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे गाईचं तूप, साजूक तूप, गावरान गाईचं साजूक तूप थोडंसं गरम करा आणि एक थेंब रात्री झोपताना नाकात सोडा। या उपायानं तुमचं घोरणं कायमचं बंद होणार आहे। यापासून कुठलाही साईड इफेक्ट नाही। घोरण्यामुळं जी इतरांना जो त्रास होणार आहे, इतरांची झोपमोड होणारी आहे, ती पूर्णतः बंद होणार आहे आणि आपलं कायमचं घोरणं निघून जाणार आहे। असा हा साधा उपाय करून पहा, तुम्हाला फरक नक्की जाणवेल। कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि गाईचं तूप नाकामध्ये सोडल्यामुळं केवळ घोरणंच नाही, त्यापासून इतरही फायदे आहेत। म्हणून हा उपाय करून आपण आपलं घोरणं पूर्णतः बंद करू शकतो। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।